नमस्कार, शिला आर्टमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे शाडूच्या मातीपासून गणपती। लॉकडाऊनमध्ये आपण बाहेरून आणू शकत नाही किंवा विसर्जन करायलाही आपण खाली जाऊ शकत नाही, म्हणून आपण मातीचा गणपती घरी बनवू शकतो। तर तुम्ही तसंच मी जो बनवलेला गणपती आहे तसा तुम्ही जर बनवला तर तुम्हीही घरच्या घरी गणपती बसवू शकतात। तर शाडूच्या मातीपासून बनवूया आपण गणपती। हे मी आकाराचे गोळे तयार केलेले आहेत आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकतात मी कशा प्रकारे गणपतीची मूर्ती बनवलेली आहे।
तुम्ही बघू शकता गणपती मी तयार केलेला आहे आणि घरच्या घरी तुम्ही कलर किंवा तुमच्याकडे जे डेकोरेशनचं साहित्य असेल ते तुम्ही डेकोरेशन करू शकतात आणि अशा प्रकारे गणपती बनवू शकतात। जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।